एवढा मोठा ऐतिहासिक निर्णय आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या मोदी साहेबांच्या पुढाकाराने झाला. आत्तापर्यंत फक्त वळगाना सुरू होत्या. म्हणजे काँग्रेस पक्षाच्या अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून आदरणीय सोनिया गांधी होत्या, पण फक्त चर्चा झाली, पण महिला आरक्षणासाठी कधी पाऊल उचललं गेलं नाही. आज पाऊल उचललं गेलं आणि त्या महिला भगिनींना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा आता प्रयत्न निर्णय झाला आहे. आता प्रत्येकात आपापलं स्वतःचं मत व्यक्त करतो आहे. आता भावना गवळी ज्या आमच्या भगिनी आहेत, खासदार आहेत, त्यांनी सुद्धा त्यांचं व्यक्तिगत मत त्यांनी मांडलेलं आहे. मत मांडण्याला कोणाचा विरोध नाही ना, जे कोणाचा विरोध असले खरं नाही. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.